आपण आज पातोळ्या बनवणार आहोत. तर पातोळ्यासाठी लागणारं साहित्य आहे 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप गूळ घेतलेला आहे, 1 कप ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा कप आपण तवसा म्हणजे काकडी, पिकलेली काकडी असते ना ती किसून घेतली आहे, थोडंसं तेल लागणार आहे, चिमूटभर वेलची पूड लागणार आहे, हळदीची पानं 7-8 लागणार आहे आणि 1.5 कप तांदळाच्या पिठाला आपल्याला 1 कप पाणी लागणार आहे, कारण काकडीला पण पाणी आहे त्याच्यामुळे आपण कमी घेणार आहोत पाणी. आता आपण आधी सारण बनवायला घेऊया. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. आपण खोबरं टाकणार आहोत त्याच्या तव्यावर, त्यात गूळ घालणार आहोत. हा आपण गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ सगळा वितळलाय. गॅस बारीकच ठेवायचा आहे हा वितळवताना. आता आपण त्याच्यात वेलची पूड टाकूया, थोडंसं मीठ घालणार आहोत. आता आपण ढवळून घेऊया. सारण तयार झालंय. आता आपण पिठाला उकड काढायला घेऊया. आपण पॅन मध्ये पहिलं 1 कप पाणी घालणार आहोत. अजून गॅस चालू केला नाहीये, आधी पाणी घालूया. आता गॅस मोठा ठेवायचा. त्यात काकडी घालूया, थोडंसं मीठ घालणार आहोत, जरासं तेल घालणार आहोत आपण. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. पाण्याला आता उकळी आली आहे. गॅस बारीक करणार आहोत आणि मग तांदळाचं पीठ घालायचं. गॅस आपण बंद करणार आहोत. 5 मिनिटं आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, त्याला वाफ येऊ द्यायला पाहिजे. गॅस बंद आहे हा. मग 5 मिनिटांनी आपण ते पीठ मळायला घेऊया. आपण आता ते उकडलेलं पीठ मळायला घेऊया. आपण हे गरम असतानाच मळून घेणार आहोत. तवसा घातल्यामुळे त्या पिठाला एक वेगळा छान वास येतो. पीठ आता मळून झालंय. त्याच्यावर आता आपण ओला कपडा टाकूया. गॅसवर पातेला ठेवलाय. पातेल्यात आपण पाणी घेतलंय उकळण्यासाठी. त्यात आपण लिंबू टाकलंय का तर भांडं ते काळं होऊ नये म्हणून आतून. त्याच्यावरती आपण पालेभाजी धुतल्यावर जी निथळण्यासाठी आपण चाळणी वापरतो ना, तर ती चाळणी आपण पातोळ्या उकडण्यासाठी वापरणार आहोत. आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचंय. आता आपण गॅस चालू करायचा आणि मंद ठेवायचा आहे गॅस. पाणी उकळेपर्यंत आपण पातोळ्या करायला घेऊया. आपण हळदीची पानं धुवून पुसून घेतली आहेत. तर हळदीचं पान हे ते वाफवायच्या भांड्यात राहणार नाही म्हणून आपण दोन्ही साईडने ते कापणार आहोत. इकडनं आणि इकडनं थोडा कट देणार आहोत. आणि ह्याच्यापेक्षा जर मोठं पान असेल ना तर ते भांड्यात मावण्यासाठी आपण त्याला मधोमध कापून त्याच्यात 2 पातोळ्या बनवणार आहोत. आपण त्या पानाला एक कट देणार आहोत. या पानाला आधी पाणी घालूया. पीठ जे मळलंय त्यातला छोटा गोळा घेणार आहोत आपण. पाणी लावून लावून थोडं आपण थापणार आहोत. एकदम पातळ थापायचंय. त्याच्या आतमध्ये आपण सारण भरणार आहोत. आता हे आपण फोल्ड करू. हे पूर्ण प्रेस करणार आहोत आणि बंद करणार आहोत, नाहीतर ती वाफवताना पातोळी उघडण्याची शक्यता आहे आणि मग त्याच्यातलं आतलं जे गुळाचं सारण आहे ना ते बाहेर येतं. त्याच्यासाठी हे आपण नीट प्रेस करून घेणार.
अशा प्रकारे सगळ्या पातोळ्या आपण बनवायला घेऊ. आपण आता त्याच्यात पातोळ्या ठेवणार. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि मंद गॅसवर 15 मिनिटं ते वाफू देणार आहोत. 15 मिनिटं झाली आहेत, तर आता आपण गॅस बंद करूया. आणि आता आपण पातेल्यातलं लगेच आता काढणार नाही आहोत, जरा ते थंड झाल्यावर आपण ते बाहेर काढणार आहोत, कारण त्या वाफेवर जरा शिजतील मध्ये पातोळ्या. आता आपण पातोळ्या उघडून बघणार आहोत, ते झाकण उघडून बघणार आहोत. पानांचा कलर बदलला म्हणजे त्या पातोळ्या चांगल्या शिजल्या. सर्व करताना पातोळ्या आपण पानासकट देणार आहोत आणि खाताना मात्र आपण ते पान काढून खाणार आहोत. आता पातोळ्या खायला तयार. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.